भाऊसाहेब, अजित पवार थेट जाहीर सभेमध्ये बोलतात की आपली निशाणी घड्याळच आहे, भाजपाकडनं सहकार्य होत नाही. जाहीर सभेमध्ये अजित पवार काल बोललेले आहे. नाही, तो राष्ट्रवादीचा वैयक्तिक प्रश्न आहे. अजित पवार साहेब कुठं बोलले ते आम्ही तर कुणी बघितलेलं नाही किंवा आम्ही ऐकलेलं नाही. त्याच्यामुळे अजित पवार साहेबांच्या भाषणावर ते राष्ट्रवादीचे प्रमुख असताना आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट देणं योग्य नाही. महाविकास आघाडीतून आज बैठक होती, बाबासाहेब आंबेडकरांना मात्र निमंत्रण नाहीये. जवळपास पुन्हा एकदा बाहेर पडतो असं चित्र दिसतंय. महायुतीशी काही संपर्क झालेला आहे का त्यांना? महाविकास आघाडीतनं अनेक लोक अशी बाहेर पडत आहेत. पहिल्या नितीश कुमार साहेब पडले, त्याच्यानंतर अनेक लोक बाहेर पडले. आम्ही अनेक वेळा सांगतोय की सर्वप्रथम एनडीएचा जसा आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, तसं त्यांच्या अलायन्सचा उमेदवार तरी त्यांनी जाहीर करावा. ज्या अलायन्सला पंतप्रधान पदाचा उमेदवारच नाही, त्यांच्यावर आम्ही त्यांच्यावर बोलून त्यांना मोठं करू इच्छित नाही. साहेबांना पण विचारा. ही जी बैठक आहे, ही कार्यकारिणीची बैठक आहे किंवा अशातला भाग नाही. ही सगळ्या जिल्हा प्रमुखांना एक स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. शिवसेना महायुतीमध्ये कशा पद्धतीनं प्रचारामध्ये सहभाग घेणार आहे, कशा पद्धतीनं तो प्रचारामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी ताकदीनिशी कसं काम केलं पाहिजे या संदर्भातलं मार्गदर्शन आज मुख्यमंत्री मोदी करणार. हे सगळे अधिकार मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. यथा अवकाश या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील. महायुतीचे जागा वाटप झाल्यानंतर उमेदवारांची यादी जाहीर होते आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी ठरतील. भाजपचं नियोजन झालेलं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, एवढं काहीतरी योगी आदित्यनाथ सुद्धा महाराष्ट्रामध्ये सभेसाठी येण्याची शक्यता. आमचं सुद्धा शिवसेनेचं नियोजन एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ते जाहीर करू. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.